मेदूवडा हा साऊथ इंडियामध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि आपण बऱ्याचदा हॉटेलमध्ये फार चवीने खातो. पण हाच मेदूवडा घरच्या घरी कसा बनवायचा आज मी हे तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे उडीद डाळ घेतली आहे. त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून छान ती धुवून घ्यायचे आणि धुतल्यावर छान त्यात पुन्हा 1 ग्लास पाणी टाकून ती 3-4 तास भिजत ठेवायचे. आणि 3-4 तास भिजत ठेवल्यानंतर सकाळी छान पुन्हा त्यातलं पाणी गाळून मिक्सरला लावायचे. तर ही मिक्सरला लावताना त्यात फक्त थोडंसं पाणी टाकायचं, एकदम थोडंसं. आता हे माझं मिश्रण मिक्सरला लावून रेडी आहे आणि छान अशी ही वड्याची पेस्ट रेडी आहे. तुम्हाला दिसत असेल ती छान अशी घट्ट आहे, जरा पातळ पण नाही आहे. आता त्यात मी मीठ टाकणार आहे चवीपुरतं आणि पुन्हा छान सगळं हे मिक्स करून घेणार आहे. तर आता हे माझं छान मिक्स करून झालं आहे. इथे मी गॅसवर आता कढई गरम करायला ठेवते, त्यात तेल गरम करायला ठेवते. आता मी ते तयार वड्याचा पीस सगळे छान गोळा करून ते छान गाळणीवर प्रेस करून त्यामध्ये छान होल करणार आहे. असं एकदम सगळं हे नाजूक हाताने करायचं आहे आणि अशा तऱ्हेने माझा मेदूवडाचा शेप रेडी आहे. आता मी हा तेलावर सोडते आणि आता तुम्हाला दिसत असेल त्याचा छान मेदूवडाचा छान आकार मेंटेन झाला आहे. तर ही पद्धत करायला सोपी आहे. बऱ्याच जणांना समजत नाही ते मेदूवडे कसे शेप करायचे ते. तर ही एक सोपी पद्धत आहे. तुम्ही जी गाळणी आहे ती घेऊन तयार पीठ त्यावर टाकून त्याचा मेदूवड्यासारखा आकार करून तुम्ही ते तेलावर सोडू शकता. खूप सोपं आहे. आता हे मेदूवडे मी छान तेलावर भाजून घेते. त्यांना छान असा गोल्डन लालसर रंग आला पाहिजे. तर आता तुम्हाला दिसत असेल त्यांना छान असा गोल्डन रंग आला आहे आणि आपले हे मेदूवडे खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्ही हे मेदूवडे छान चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर हे असे मेदूवडे घरी नक्की करून बघा आणि मला कसे झाले ते सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.